वेलकम टू रश्मीज रसोई। चटणी भरून भेंडी तर आपण नेहमीच खात असतो, पण आज मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीची ही लाल नवधारी भेंडी कशी चटणी न वाटता भरून करायची ही रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी ही स्टफ केलेली लाल नवधारी भेंड्याची रेसिपी बघण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। भरलेली नवधारी लाल भेंडी बनवण्यासाठी आपण ही पाव किलो लाल नवधारी भेंडी घेतली आहे। नॉर्मली नवधारी भेंड म्हटलं का हे बघा असं लाईट ग्रीन कलरचं असतं, पण ह्यातलीच अगदी पौष्टिक अशी ही लाल नवधारी भेंडी देखील मिळतात। ह्याची पण भाजी मी ऑलरेडी अपलोड केली आहे, तो व्हिडिओ पण तुम्ही बघू शकता। आता ही भरून करण्यासाठी आपण पाव किलो ही नवधारी लाल भेंडी घेतली आहे। 2 टेबलस्पून तेल यूज करणार आहोत। नंतर ह्याच्या स्टफिंगसाठी हे खवलेलं ओलं खोबरं घेतलंय, जवळपास 1 वाटीभर खवलेलं ओलं खोबरं आहे। कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून, हिरवी मिरची देखील अगदी बारीक चिरून घेतली आहे आपण। हळद घेतली आहे पाव चमचा जिरं, साखर वापरणार आहोत अर्धा चमचा, चवीप्रमाणे मीठ, हे शेंगदाण्याचं कूट आहे 2 चमचे आणि हाफ लेमन आपण यूज करणार आहोत। भेंडीचं स्टफिंग बनवण्यासाठी आपण हा बोल घेतला आहे। या बोल मध्ये हे कोथिंबीर आपण काढून घेऊया। नेहमीच आपण भरलेली भेंडी बनवतो तेव्हा आपण हे वाटून करतो। मी नॉर्मली हिरव्या भेंड्याचं पण भरलेली भेंडी केली आहे, ते पण वाटून तो व्हिडिओ देखील तुम्ही बघू शकता। पण आज मी हे भरलेली भेंडी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे। सर्वात आधी ह्या बोल मध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे। नंतर 1 वाटीभर खवलेलं हे ओलं खोबरं आपण घेतलं आहे। ह्यात आपण पाव चमचा हळद घालणार आहोत। नंतर 1 मोठी मिरची अगदी बारीक चिरून घेतली आहे आपण, ही ॲड करूया। जिरा आहे पाव चमचा, ते ॲड करणार आहोत। हाफ लेमन आहे, हा ह्याच्यात आपण स्क्वीज करून घेऊया। नंतर ह्याच्यात आपण अर्धा चमचा साखर घालणार आहोत, कारण का आपण ह्याच्यात लिंब यूज केलंय त्यामुळे अर्धा चमचा अगदी साखर घेतली आहे। चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत। 2 चमचे हे शेंगदाण्याचं कूट घेतले, शेंगदाणे भाजून नंतर त्याचं अगदी बारीक कूट करून घेतले, पण मिक्सरला लावलं नाही, क्रशरमध्येच हे आपण करून घेतले। आता व्यवस्थित हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। जरी तुम्हाला हे अगदी साधंसं वाटलं तरी पण ह्याची स्टफिंग आपण केली तर भेंडी खूप सुंदर लागतात, सिंपल आणि टेस्टी अशी। आता ही स्टफिंग आपली रेडी झाली आहे। 1-2 मिनिटासाठी बाजूला ठेवूया, तोपर्यंत साखर, मीठ आणि लिंब व्यवस्थित एकजीव होईल। आणि आता भेंडी चिरून घेणार आहोत आपण। भेंडी मी ही स्वच्छ धुवूनच घेतली आहे। हे मागचं आहे ना अगदी थोडंसंच देठ आपण असं काढून घ्यायचं आहे सुरीने। नंतर मी हे पुढचं टोक मुद्दामच काढणार नाही, कारण का ही भरलेली भेंडी दिसायला देखील छान हवीत, म्हणून मधनाच ही अशी चीर पाडून घ्यायची आहे। हे बघा, सुंदर अशी सर्व भेंडींना आपण चीर पाडून घेऊया। एक करून सर्व भेंडी आपण ही अशी चीर पाडून घेतलीत। आता लगेचच ही आपण भरायला सुरुवात करणार आहोत। ही जी स्टफिंग आपण तयार केली आहे, अगोदर आपण हे एक भेंड घेणार आहोत। थोडंसं आपण हाताने चीर पाडल्यानंतर असं आपल्या बोटांनी आहे ना थोडंसं असं पसरवून घ्यायचं आहे। नंतर ही जी खोबऱ्याची स्टफिंग आपण केली आहे, आंबट, तिखट, गोड अशी, ही व्यवस्थित ह्याच्यात भरून करणार आहोत। ही व्यवस्थित आपण ह्याच्यात भरून घेणार आहोत। असं बोटांनी ना प्रेस करायचं आहे भरताना, म्हणजे आतमध्ये ही व्यवस्थित राहतात। हे बघा किती सुंदर असं आपलं हे नवधारी लाल भेंड दिसते। अशाच पद्धतीने एक करून सर्व भेंडी मी ही भरून घेते।
एक एक करून सर्व ही भेंडी आपली भरून झाली आहेत। आता लगेचच आपण ह्याला फ्राय करायला घेणार आहोत। गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवलाय। ह्याच्यात आपण तेल घेणार आहोत। 2 टेबलस्पून एवढंच, त्याच्यापेक्षाही कमी एवढं तेल घेणार आहोत। कारण का ही भेंडी आपण फ्राय करताना शॅलो फ्राय करायची आहे, म्हणजे जसं आपण चटणी भरून भरितासाठी भेंडी आपण करतो ना, सेम तसंच। तेल थोडं मी ह्या पॅन मध्ये व्यवस्थित पसरून घेते। आता गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवते। एक एक करून ही भरलेली भेंडी आहेत ही आपण पॅन मध्ये ठेवूया। तुम्ही बघू शकता एक एक करून सर्व भेंडी आपण ही पॅन मध्ये ठेवली आहेत। आता झाकण ठेवून गॅसची फ्लेम अगदी लो ठेवणार आहोत आणि 3 ते 4 मिनिटांसाठी लो फ्लेमवर ही आपण एक बाजू फ्राय करून घेणार आहोत। 3 ते 4 मिनिटं झालेत, आपण झाकण काढून बघूया। हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल अगदी 2 टेबलस्पून एवढं आपण तेल घातलेलं, पण वाफेवरच ह्याला आणखीन कसं छानसं तेल सुटले। आता एक एक करून ही भेंडी आपण पलटून घेणार आहोत। हे बघा, 3 ते 4 मिनिटात लो फ्लेमवरच मागची बाजू अगदी व्यवस्थित झाली आहे। आता ही सर्व भेंडी आपण पलटून घेऊया। एक एक करून सर्व भेंडी ही आपण पलटून घेतली आहे। आता आपण बघू शकतो ही मागची बाजू तर अगदी व्यवस्थित झाली आहे। गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची आहे आणि जी चटणीची बाजू आहे ती देखील फ्राय करून घ्यायची आहे। पण आता आपण झाकण नाही ठेवणार। झाकण न ठेवताच आणखीन एक 2 ते 3 मिनिटांसाठी व्यवस्थित ह्याला आपण फ्राय करून घेऊया। आणखी 2 ते 3 मिनिटं झालीत मीडियम फ्लेमवर आपण ही भेंडी ठेवलेली। आता ही पलटून घेऊया। हे बघा, पलटल्यावरच तुम्हाला लगेचच दिसेल तर अगदी मागच्या बाजूनी पण ती व्यवस्थित फ्राय झाली आहेत। आता एक एक करून सर्व भेंडी मी पलटून घेते। एक एक करून सर्व भेंडी आपण ही पलटून घेतली आहेत। गॅसची फ्लेम मी हाय करते अगदी अर्ध्या मिनिटासाठी आणि एक छानशी वाफ काढूया याला। अर्धा मिनिट झालाय, आपली ही भरलेली भेंडी झटपट अशी तयार झाली आहे। आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि ही रेडी झालेली भरलेली भेंडी आपण सर्विंग प्लेट मध्ये सर्व करणार आहोत। रेडी झालेली ही झटपट आणि टेस्टी अशी भरलेली भेंडी आपण ह्या सर्विंग प्लेट मध्ये सर्व करून घेतोय। तुम्ही बघू शकता वाटण न वाटता देखील किती सुंदर अशी ही आपली भरलेली भेंडी रेडी झाली आहे। ही भरलेली भेंडी तुम्ही कोणत्याही तिखट किंवा गोड्या वरणासोबत किंवा तोंडी लावण्याकरता कोणत्याही भाजीच्या आमटीसोबत यूज करू शकता। टिफिनला नेण्यासाठी देखील खूप छान पर्याय आहे। तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या भरलेल्या भेंड्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही भेंडी अशी भरून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही स्टफ भेंडी कशी झाली आहे ती। जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या स्टफ भेंडीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।